खरं सांगतो मित्रांनो, हा दिवस मी आयुष्यात कधीच विसरणार नाही. मी फक्त तेव्हा 12 वर्षाचा होतो. आई, मी, बाबा मामाकडे गावाला जात होतो. रस्ता ओळखीचा. आई माझ्या केसावर हात फिरवत होती. लवकरच पोचू, तुला तुझी आजी वाट पाहत असेल. अचानक समोरून एक ट्रक आला. जोरात आवाज, काच फुटली, सगळं अंधार. मी रस्त्यावर पडलो. डोळे उघडले तर लोक ओरडत होते, अरे मुलाला सांभाळा. ती बाई कुठे गेली? मी रडत ओरडलो, आई, आई कुठे आहेस? पण आई दिसत नव्हती. मला हॉस्पिटलमध्ये नेलं. बाबा रडत बसले होते. मी विचारलं, बाबा आपली आई कुठे आहे? बाबा डोळे पुसत म्हणाले, ती सापडत नाही रे. पोलीस अजून शोध घेत आहेत. पण आई सापडलीच नाही. शेवटी पोलीस म्हणाले, बहुतेक ती नदीत पडली असेल. सगळे म्हणाले ती गेली. पण मी मान्य नाही केलं. रोज देवाला विचारायचो, माझी आई कुठे आहे, काय करत असेल. शेवटी आईचा फोटो उशाखाली ठेवून झोपायचो. आज मी 22 वर्षाचा झालो. नोकरी लागली, घरची जबाबदारी पण. आईची जागा कधीच कोणी घेऊ शकत नाही. एक दिवस ऑफिसहून परत घरी येत होतो. बस स्टॉपवर एक गरीब बाई भाजी विकत होती. मी तिला बघितलं. तेच आईचे डोळे. हात थरथरले. मी जवळ गेलो. आई. ती चकित झाली. कोण आहेस तू? मी घाबरून, आई मी तुझा मुलगा. ती घाबरली. मी कुणाची आई नाही, मी एकटी आहे. माझ्या छातीत धडधड होत होतं. मी रडत, आई माझ्याकडे बघ, मी तुझाच मुलगा आहे. ती दूर झाली. ती खाली बसली. हळूच म्हणाली, मुला मला काहीही आठवत नाही. अपघातानंतर मी हॉस्पिटलमध्ये शुद्धीवर आले. माझं गाव, माझं नाव, माझं घर काहीच आठवत नाही. डॉक्टर म्हणाले मेमरी गेली. एक गरीब भिकारी बाई मला सांभाळत होती. ती गेल्यावर मी एकटीच पडली रे. मी फोन काढला आणि माझा लहानपणीचा फोटो माझ्या आईला दाखवला. आई हा मी आहे बघ. ती फोटो पाहते, हात थरथरतो, डोळ्यात पाणी. अरे देवा, हा तर माझा मुलगाच आहे की. ती मला घट्ट मिठी मारते, माझं बाळ. मी रडत, आई तू मला का सोडून गेलीस ग? ती रडत म्हणाली, मी गेली नाही रे, नशीब वेगळं केलं. मी तिला घरी घेऊन गेलो. बाबा दारात उभे होते. दोघे एकामेकाकडे पाहतात. 10 वर्षाची शांतता, डोळ्यात पाणी. बाबा म्हणतात, मी रोज देवाला विचारायचो, ती जिवंत असेल का? ती काय करत असेल? आज उत्तर मिळालं. आज आई आमच्यासोबत आहे. पण म्हणते देवाने मला दुसरं आयुष्य दिलं. पण मी म्हणतो मला देवाने स्वर्ग मिळाला. मित्रांनो, जे हरवले वाटतं ते कधी कधी परत पण येतं. त्यासाठी देवावरती विश्वास ठेवा. श्री स्वामी समर्थ.